नमस्कार, सुजातास किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी। साबुदाण्याची खिचडी हे उपवासासाठी लागणारी रेसिपी आहे। त्याच्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य साबुदाणा घेतलेला आहे। मी हा 4-5 घंट्यासाठी भिजत ठेवलेला आहे। भिजवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला साबुदाण्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि तो 4 ते 5 किंवा रात्रभर पण भिजत ठेवला तरी चालतो। आणि 2 बटाटे घेतलेले आहे मी उकडून, त्याला कापून घेतलेले आहे। 1 कटोरी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे 1 पाऊल भरून छोटा आणि 10 मिरच्या घेतलेल्या आहेत कापून। आता आपण साबुदाणा बनवायला सुरुवात करू। सुरुवातीला जो हा साबुदाणा आहे तो आपल्याला बघायचा आहे व्यवस्थित झालेला आहे का। हे बघा एकदम व्यवस्थित झालेला आहे, एक कण वेगळा झालेला आहे। आता आपल्याला हे मोठ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे। सुरुवातीला अशा प्रकारे त्याला व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे। तो रात्रभर भिजवल्यामुळे एकमेकाला चिटकतो, पण आपण असं हाताच्या साहाय्याने फोडल्याच्या नंतर एकदम मोकळं होतं। अशा प्रकारे मोकळं होतं। आता जो हा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे तो आपल्याला याच्यामध्येच मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित। अशा प्रकारे एकत्र करायचं। चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला। थोडंसं मीठ मी कमी टाकलेलं आहे याच्यामध्ये। आपल्याला ज्यावेळेस फोडणी देतो त्यावेळेस पण आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे आपल्या मिरच्यांची चव एकदम छान लागते। ते मी एकत्र करून घेतलेलं आहे। तुम्ही साधंही मीठ टाकू शकता। सुरुवातीला आपल्याला 2 ते 3 चम्मच तेल टाकलेले आहे। तुम्ही तुपातही बनवू शकता, साजूक तुपामध्ये। आपण ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊया। मिरच्या फ्राय करायच्या आहेत। आता कलर बदललेला आहे थोडा थोडा। आता आपल्याला त्याच्यामध्ये लगेच बटाटे टाकायचे आहेत। जे 2 आपण चिरून ठेवलेले होते ते बटाटे टाकायचे। त्याला थोडासा असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण ह्याच्यामध्येच ठेवायचे आहे। साबुदाण्याची खिचडी ही खाण्यासाठी खूप सुंदर लागते आणि बनविण्यासाठी पण एकदम सोपी आहे। फक्त आपला साबुदाणा हा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे। तो जर चिकट झाला तर आपली साबुदाण्याची खिचडी ही चिकट अशी होते। आपल्याला हे फ्राय करताना त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे। खाली लागू द्यायचं नाहीये, सारखं हलवत राहायचं। 1 ते 2 मिनिटं फक्त हलवायचे। आता आपली मिरची आणि बटाटा झालेला आहे व्यवस्थित। आता आपल्याला जो साबुदाणा आपण शेंगदाणे वगैरे टाकून ठेवलेला आहे तो टाकून द्यायचा त्याच्यामध्ये। व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचं आहे।
आपल्याला असं वाटत असेल की तेल कमी आहे तर आपण लगेच टाकून घ्यायचे बनवतानाच थोडंसं तेल. हे पहा आता आपला साबुदाणा हा व्यवस्थित तयार झालेला आहे. झटपट फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये 5 मिनिटांमध्ये तयार होतो. फक्त तयारी ही व्यवस्थित करून घ्यायची आपल्याला. व्यवस्थित भिजवायचं आहे म्हणजे बरोबर होतं. आता मी सर्व करून घेते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन ही दाबा म्हणजे जेव्हाही मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा सर्वात पहिले तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.